तर नमस्कार मंडळी. तर लई दिवसापासून प्रश्न पडलेला माणसाला. प्रश्न असा होता की आता तुम्ही ओळखून घ्या, आता थंबनेल बघून तुमच्या लक्षात येईल नेमकं आपल्या घरी कोण आलंय काय आलंय. भरपूर लोकांचा प्रश्न होता, शिवांची आत्या गेली कुठं, शिवांची आत्या का दिसना, शिवानी आता दुबईला गेली, अमेरिकाला गेली, कोणच्या नाही. आणि भरपूर माणसांनी कमेंट पण अशा केल्या की बाबा ज्यावेळेस मी गरीब होतो त्यावेळेस शिवांची आत्या व्हिडिओ मध्ये होती आणि आता श्रीमंत झाल्या म्हणून आम्ही शिवांची आत्याला घेणं, असं माणसांनी काय काय कमेंट बघायला भेटले मला. तर असं काय नाही बरं का, तर शिवांच्या आत्यावर लई मोठं संकट आलं की आजारी होती ती आणि ती तब्येत लई खराब होती. सलाईन हे लावून तिला कसं बसं नीट केलंय सगळ्यांनी मिळून आम्ही फॅमिलीने, त्याच्यामुळे ती व्हिडिओमध्ये तुम्हाला आजपर्यंत कुठल्याच व्हिडिओमध्ये दिसलं नाही, पण काय माणसांनी गैरसमज करून घेतला. तर पोरांच्या परीक्षा पण होत्या ना, त्याच्यामुळं काय जमलं बी नाही आणि सगळ्यात मोठं संकट टळलेलं आहे फॅमिलीवरचं आमच्या. तर या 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 आणि आजार असल्यामुळे बघा कसं झालंय, तोंड एवढंच झाले, हात पाय एवढंच झाले, ओळख सुद्धा येणार नाही. तुम्ही बघा पहिला आमचा जुना व्हिडिओ कशी तब्येतीने गबगुबी होती, आता पाक हाडकुड झाले. तर दोन शब्द बोला तुम्ही पण संकट आलता आपल्यावर टळलेलं आहे सगळं आणि कोणी काय गैरसमज करू नका आपल्या युट्यूबर सगळ्या फॅमिलीनी. हा तसं काय तुम्ही कमेंट टाकू नका, मी आजारी असल्यामुळे आले नव्हते व्हिडिओ मध्ये, तरी भैयाला काय तुम्ही तसं कमेंट करू नका. आता इथून पुढे मी येऊ शकते व्हिडिओ मध्ये, प्रॉब्लेम नाही. आता तुम्हाला काय खोट सांगणार नाही, तुम्ही बघा जुन्या व्हिडिओ मध्ये कशी तब्येत होती आता कशी झाली, आता लुकडी सुकडी. तर असतं प्रत्येकावर संकट येत असते, त्याच्यातून आम्ही सावरतो, पण काही लोक गैरसमज करून घेते फटाफट तातडीने निर्णय देऊन रिकामं कोर्टात सो एवढं फास्ट देत नाही, तेवढे काही लोक देतात निर्णय. तर आमचे भाऊजी पण आहेत, भाऊजी पण दोन शब्द बोलते आता, भाऊजी तोंडून ऐका तुम्ही पण, नाहीतर मन दाजी कुठे गायब झालं. नमस्ते. खरंच प्रॉब्लेम आलेलाच होता, तिची तब्येतच खराब होती, आम्ही रोज दवाखान्यात नेत होत तिला, सलाईन वगैरे लावत होतो हे करत होतो. आता तिची तब्येत एकदम ठणठणीत झाली, डॉक्टरने पण सांगितलं की एकदम आता ओके आहेत, काय अडचण नाही आता काय एवढं म्हणजे. आणि असं काय समजू नका की गणेशने काही मदत केली नाही, सगळी पूर्ण मदत गणेशनेच केलेली आहे, आता पण केली नंतर पण करतोय आणि करत पण राहतोय, असं काही नाहीये. त्याने भरपूर मदत केलेली आहे आम्हाला आणि त्याच्या सहारेनेच आम्ही जे काय चाललंय ते आमचं त्याच्या सहारेने चाललेलं आहे. धन्यवाद. नमस्ते. तर मित्रांनो बघितलं आता तुम्ही म्हणजे कसा विषय झालता काय, आता खोलून तर आम्ही तुम्हाला काय सांगू शकत नाही काय झालतं नेमकं काय, पण तुम्ही थोडक्यात समजून सांगण्याचा प्रयत्न केला आम्ही. तर शिवानी तुला आत्या आली कसं वाटतंय? तू एक डायलॉग म्हणून दाखला, माझ्या आत्या आली, माझ्या आत्या आली म्हण पप्पी घ्या आत्याची मग एक टुपक दिशी. हा तर दिसतील इथून पुढे व्हिडिओ मध्ये, तर गैरसमज करून घ्या ना आणि कुठं व्हिडिओ म्हणजे कुठं कमेंट पण टाकू नका तशी. चला मग भेटू पुढच्या व्हिडिओ मध्ये. बाय बाय.